अखिल भारतीय ट्रेड युनियन काँग्रेसच्या गोय फाट्यांच्या सदस्य आणि समर्थकांनी सोमारा कामगार दिसा निमतान पणजीच्या कदंब बस स्थानकावेल्यान रॅली काढली. कामगारांक बरो पगार आणि फायदे हाचे करीत मागणी युनियनान मोर्चा काडिल्लो. कामगार संघटना तशेंच हेर कामगारांक वर्गान घडोवन हाडिल्ल्या ह्या मोर्चाक लोभ आणि असमानताय सोपोवपाचो उलो मारला. कमी करा खाना जेवणाच्या वस्तूंचे दर कमी करा पेट्रोल डिझेल गॅस दरवाढ कमी करा पेट्रोल डिझेल दरवाढ कमी करा पेट्रोल डिझेल गॅस दरवाढ कमी करा कमी पगार अरे कमी पगार 25,000 लागू करा कमी करा. ऑल इंडिया ट्रेड काँग्रेसच्या गोया फाट्याच्या वतीन हांव सगळ्या कामगार बहीण भावांक ह्या आंतरराष्ट्रीय कामगार दिनाची उर्मित परबी देता. 1886 पासून शिकागो शहराने 8 तासाचो कामाचो दीस असपा जाय. कामगारांक 8 तासाची रेस्ट रिक्युपरेशन असू जाय आणि 8 तासाचे दिन हे स्लोगन घेऊन ज्या कामगारांनी हौतात्म्य पत्करले आणि त्या लढ्यात त्यांना त्या अमेरिकन सरकाराने 8 कामगार पुढाऱ्यांक फाशी दिली आणि जे कितें गोळीबार जालो कितलेशे कामगारांनी आपले देहार्पण केलेले आसा. त्या सगळ्या शहीदांक उगडास करून त्यांना काळजांतल्यान अर्गावपून रिस्पेक्टफुल होमेज दिवन आम्ही आज जाहीर करता 150 वर्षांनी या देशातल्या निरनिळ्या राज्यातल्या सरकारांनी आणि आमच्या गोयच्या सरकारांनी या 8 तासाच्या कामगाराच्या आता कायदेशीर हक्क आसा तो त्यांना तो नशिलो. त्याची बायबंदी चालवली आसा, त्याचे व्हायलेशन चालवले आसा. वेगळ्या इंडस्ट्रीजच्या फार्मा वर्कर्सचे जो अत्याचार जाता हे त्याचे जिवंत उदाहरण आसा. या गोयच्या सरकाराचे आम्ही धिक्कार करता आणि सोबत येऊन सांगता की कामगाराच्या ह्या हक्काची